नागपूरमध्ये आम्ही चालक वाहक हाल्टिंग असता अचानकपणे पाऊस आल्यामुळे मोरभवन बसताना पूर्ण पाण्यामध्ये डुबलेला आहे आणि आम्ही कसं तरी आपला जीव वाचवण्यासाठी आम्ही कोणी आपले चालक वाहक आम्ही टपोर आहोत. आम्हाला आतापर्यंत वाचवण्यात आलेलं नाही. पूर्ण पाणी भयानक आहे. पाण्याचा स्तर वाढतीवर आहे. पाणी वाढतीवर आहे. सामान घेऊन निघाला, टोंगरावर झाला पाणी.